आपण आता खोर्निनको गावात आलेलो आहोत आणि खोर्निनकोचं वैशिष्ट्य असं आहे की शिवकालीन याला महत्त्व आहे। ते असं आहे की ह्या खोर्निनकोचे आपण आता बहिरमखोरला जातोय, त्या बहिरमखोरची एक वॉल जी आहे इकडच्या बाजूची ती विशाळगड आहे, ह्या बाजूला माचाळ। तर पूर्वी विशाळगड शिवाजी महाराजांनी जेव्हा बांधला, त्या बांधण्यासाठी जो चुना लागायचा तो ह्या खोर्निनको गावातनं त्याची चुन्याची भट्टी होती, तिथे पुढे आहे, इथेच आहे भट्टी, इथेच आहे। आणि ह्या भट्टीतनं तो चुना आपण आता बघाल किती उंचावर त्यांनी कॅरी केला संपूर्ण, त्यामुळे याला शिवकालीन ह्याला महत्त्व खूप आहे। त्याच्यानंतर हा जो डॅम आहे, त्या डॅमला च्या पाठीमागे जवळजवळ 6 ते 7 अशी खोरी आहेत वेगवेगळी, आणि त्यातनं ज्या नद्या येतात ते डॅम मध्ये साठतं पाणी, आणि ह्या बदला जवळ 6-7 अशीच खोरी आहे, त्याचं पाणी ह्या मुचकुंद नदीने खाली येतं। चला, डॅमचं नाव काय आहे? खोर्निनको। नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वर्षांनी पावसाळ्यात एक भन्नाट ट्रेक करण्याचं आम्ही ठरवलं होतं। माचाळला खूप जण जाऊन आले असतील, पण बहिरमखोर मधल्या वाटेने ट्रेक करणारी जिद्दीची आमची पहिलीच टीम। बहिरमखोर ते माचाळ असा जवळजवळ 4.5 तासाचा आमचा प्रवास होणार होता। ट्रेकला सुरुवात झाल्यावर कमीत कमी 4.5 तास लागणार होते। वाटेत चढण उतरण, निमुळती वाट, षणभर विश्रांती, थोडी फोटोग्राफी, मागची टीम येईपर्यंत पुढच्याने थांबणं, यामुळे जवळजवळ 6.5 तास या ट्रेकला लागले। प्रचंड दमलोय। पाठी एक मुलगी आहे, तिला जरा चढायला हा त्रास होतोय। आमचा एक ट्रेकर्स त्याच्याबरोबर आहे, मी पण दमलोय, एकटाच राहिलो मी, बाकी सगळे पुढे गेलेत। खूप जंगल आहे इथे, गवारेडे पण आहेत, बिबटे पण आहेत,
तरी पण एकटा निघालोय. पुढे गेलेत सगळे. मित्रांनो, किती जाड वेली आहेत पहा. या घनदाट जंगलातील या जाड वेलींनी या दगडाला पूर्ण वेढून टाकलेलं आहे. हे पाय घसरेल, सावकाश चढ. लागेल. हा असा स्लोप आहे, डायरेक्ट खाली. कोकण कन्या जिंदाबाद. गोल फिरवून इकडनं पुढे जाणार. आणि गिळू शकत नाही तू. काय हो गिळलीस किंवा पोट तुझं येऊ नको. हा कुठची ही काय नाही. ओ काका, काकांना पुढे आली आहे किंवा आली. हा हे बघा काका, हां या झाड हे चल, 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 चांगलं चल, आहे. चल. हे धरून ओके. आहे. ओके, डोंट वरी. हा म्हणजे मागच्या काकाने सांगा. होय. एकदम कोपऱ्यात पुढच्या कोपऱ्यात हळूहळू येशील ना रे? पुढे गेला एकदम कोपऱ्यात. हां एकदम कोपऱ्यात डायरेक्ट घेत निघाली. लक्ष साबणाचा कुठलं पाणी आहे तिथं, त्या घराचं पाणी घ्यायला पाहिजे. कळलं? सावकाश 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 सावकाश. अगं हो, मग इथे पाऊल टाकलं आम्ही, खालीच येतो वर कुठे